आणि सौभाग्यवती स्त्रिया आपल्या संसाराचं स्वप्न पाहत असतात. माझ्याही बाबतीत तीच घडलंय. आजपर्यंत माझा संसार कसा उडीतावरतीला गेला आणि यापुढे माझा संसार सुखी व्हावा हीच माझ्या मनाची इच्छा आणि त्याच माझ्या संसाराचं चित्र एक सारखं मला माझ्या मित्राचं म्हणतंय आणि मग मला आपण इथे जाणार नाही का? आश्चर्य वाटू लागलं. का हो? अत्तराचे सडे मोतिकांच्या रांगोळ्या पुढ्यातून ते उभारून आज आपण मंच सुसज्ज केला. आपल्यासाठी आपल्या स्वागतासाठी सारी तयारी करून ठेवली. आम्ही इथंच राहायचं का? हो.